मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुणे दौऱ्यावर, लाडकी बहीण योजनेचा पुण्यातील बालेवाडीत होणार शुभारंभ। शरद पवार, नितीन गडकरी वर्धा दौऱ्यावर, वर्ध्यातील कार्यक्रमामध्ये दोनही नेते एकत्रित येण्याची शक्यता। अमृत महोत्सव सांगता समारोह कार्यक्रमाला राहणार उपस्थित। भाजपला लवकरच नवा अध्यक्ष मिळण्याची शक्यता। राजधानी दिल्लीत बैठकांचं सत्र सुरूच। दुपारी भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत नावं जाहीर होण्याची चिन्ह। वादग्रस्त पूजा खेडकर सुनावणी करता पुन्हा गैरहजर। गैरहजर राहिलाना पूजा खेडकरला नोटीस। पुढील दोन दिवसात पूजाला हजर राहण्याचे निर्देश। कोलकात्यातील घटनेच्या निषेधार्थ डॉक्टरांचा आज देशव्यापी काम बंद। आज दिवसभर वैद्यकीय सेवा राहणार बंद। संपाचा देशभरात रुग्णांना फटका बसण्याची भीती। राज्यातील मार्चच्या आंदोलनाला विविध संघटनांचा पाठिंबा जाहीर। 90,000 अधिक डॉक्टर आंदोलनात सहभागी होणार। राज्यातील आयटीओ कडून जर्मनीत भरती। राज्य सरकारकडून तरुणांना जर्मनीत रोजगाराची संधी। गणेशोत्सवातील लेझर लाईट आणि डीजेच्या वापरास कोर्टात आव्हान। मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल। मुंबईतील रस्त्यांवरील 16,000 अधिक खड्डे बुजवल्याचा दावा। गणेशोत्सवापूर्वी खड्डे बुजवण्यासाठी पालिकेची यंत्रणा कामाला। लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना पाठवल्या राख्या आणि आभार पत्र। महिलांनी खासदार संदीपान भुमरे, विलास भुमरे यांचे मानलेत आभार। महागाई बेरोजगारी वाढणार सरकार। राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते राजेश टोपे यांची सरकारवर सडकून टीका। बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाला बॅट चिन्ह। निवडणुकीत बॅट आता करिश्मा दाखवणार। अमरनाथच्या रेलनेर प्रकल्पाबाहेर काकोळे ग्रामस्थांचं आमरण उपोषण। मालवाहतूक करणारा ठेकेदार बदलताच गावातील टेम्पोची सेवा बंद। कोलकात्यातील डॉक्टर अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ अकोल्यात आंदोलन। शेकडो डॉक्टरांनी काळी फीत बांधून घटनेचा केलाय निषेध। बांगलादेशचे पंतप्रधान मोहम्मद युनूस आणि पंतप्रधान मोदींची फोनवरून चर्चा। मोहम्मद युनूस यांच्याकडून हिंदूंसह इतर अल्पसंख्याकांच्या सुरक्षेची ग्वाही। भारतीय कुस्ती महासंघावर पुन्हा हंगामी समिती। बजरंग विनेश फोगाट तसंच साक्षी मलिकच्या याचिकेवर दिल्ली हायकोर्टाचा निर्णय। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।